तर निवडणूक आयोग म्हणजे विंचवांची शेती आहे असं मोदी शहांनी निर्माण केली विंचवांची शेती आहे असं सामनातून टीका करण्यात आली. परत तुम्ही त्याच विषयावर येत आहे. दिले आहेत. मला कळत नाही आहे या तर मला असं वाटतं कुठेतरी बातम्या संपल्या आहेत आणि तुम्ही नवीन तयार करतायत आणि आम्हाला विचारतायत. नको त्या माणसाचा आज गुरुवार आहे हो, चांगल्या माणसांची नावं घ्या. दत्तगुरूंचा वार आहे. कुठल्या या कप्पी फप्पी लोकांची तुम्ही आमच्यासमोर नावं घेत बसलाय. मला सामनामध्ये पहिलं तर आमच्यासाठी तो ज्या दिवशी येतो त्याच दिवशी रद्दी होतो. सामना पेपर आम्ही वाचतसुद्धा नाही आणि सामन्यामध्ये काय येतं ह्याच्यावर आम्ही लक्षसुद्धा देत नाही. म्हणून मला काय माहीत नाही त्यांनी काय टीका केली. सिंधुदुर्गाच्या राजकारण उद्धव ठाकरे सेनेमध्ये उभी फूट पडलेली आहे. वैभव नाईक यांनी वेंगुर्ल्यामध्ये जे आंदोलन केलं होतं विनायक यांच्या गटात त्याला पाठिंबा दिला नाही आहे. काय सांगाल सध्या? नाही, मला कुठल्या गटामध्ये जायचं नाही. गटाच्या राजकारणाबद्दल मला माहिती नाही. पण वैभव नाईक आणि उपरकरांची मान्यता ही जिल्हाभर संपत चालली आहे. त्यांना कुठेच आता मान्यता राहिलेली नाही. ना स्वतःच्या पक्षात राहिली, ना स्वतःच्या मतदारसंघात, ना कणकवली मतदारसंघात, ना सावंतवाडी मतदारसंघात. मान्यता संपलेली लोक आहेत. लोकांच्या मनातून तर हे संपलेलंच आहे. आता पक्षाच्या मनामधून पण संपलेलं आहे. अशी अवस्था, एवढी दयनीय अवस्था. मला तर असं वाटतं की असे दिवस कुठल्याच राजकारणीवर येऊ नये जेवढे वैभव नाईक आणि उपरकरांवर आलेले आहेत. जरा जरी आता लाज शरम उरली असेल तर संन्यासच घ्या, हिमालयातच जा. आता ह्याच्या पलीकडे तुमचा इन्सल्ट कोणच करू शकत नाही. एवढा अपमान केला आहे तुमच्याच पक्षातल्या लोकांनी. म्हणजे आता तरी तुमचं काय वरचा माळा जर तुमच्या काहीतरी असेल शिल्लक तर तुम्ही आत्ता ते नस असते ना लोकांची ती तुम्ही ओळखाल की लोकांनी तुम्हाला नकारलं आहे. आता तुमच्या पक्षाने पण तुम्हाला नकारलं. म्हणून ह्याच्यातून सुटका नाही. आणि ज्या वेगाने महायुती सरकार काम करत आहे ह्यांच्यासाठी ह्यांना आता कामच उरलेलं नाही. हे काहीतरी जनरेट करत राहणार, काहीतरी निर्माण करत. आणि आता एवढं स्वतःच्याच पक्षातल्या लोकांनी फाट्यावर मारलं असल्यामुळे ह्यांनी संन्यासच घ्यावा असं माझी काय ॲडवाईस नाही त्यांना. काय लाज शरम शिल्लक असेल तर ते करते. साहेब, काल तुम्ही